हॅलो गाईज, मी संतोष जाधव माझ्या एस8 ह्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो। आज मी तुमच्यासाठी पेंटिंगचा आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टील लाईफ कशा पद्धतीने करायचं हे मी दाखवणार आहे। यामध्ये मी ऑइल कलरमध्ये करतो आहे स्टील लाईफ ऑइल पेपरवरती। तर यामध्ये मी जुन्या वस्तू वापरलेल्या आहेत। त्यामध्ये काचेची बाटली आहे, काचेचा ग्लास आहे, मेणबत्ती आहे, त्याचं स्टँड आहे, एक घडी आहे, अशा बऱ्याचशा वस्तू वापरलेल्या आहे। यामध्ये मी या सगळ्या जुन्या वस्तू वापरलेल्या आहेत। स्टील लाईफ करत असताना तुम्ही ज्या वस्तू ठेवणार आहेत त्या वस्तूचे ठेवण्याची एक मांडणी तुम्ही जे करणार आहे ती एकत्र ग्रुपनी करा। ते दिसायला छान दिसतं आणि काढताना तुम्हाला जे तुम्ही पर्स्पेक्टिव्ह आहे त्याचं तुम्हाला चांगल्या पद्धतीने नॉलेज येतं। वस्तू तुम्ही वेगवेगळ्या लांब ठेवल्या तर कदाचित तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे ते काढताना चांगलं दिसत नाही आणि तुम्ही जे चित्र पूर्ण केलं तरी ते अपूर्ण वाटतं। त्यामुळे तुम्ही व्यवस्थित एकत्र त्याचा ग्रुप करून ठेवा आणि स्टील लाईफचं पेंटिंग करा। आता हे झालं वस्तूंचं। कलर करत असताना तुम्ही ऑइल कलरमध्ये कलर करत असताना ऑइल कलरची पद्धत असते ती म्हणजे डार्क टू लाईट कलर। वॉटर कलरच्या विरुद्ध वॉटर कलरमध्ये तुम्ही लाईट टू डार्क ह्या पद्धतीने कलर करता। ऑइल कलरमध्ये डार्क टू लाईट या पद्धतीने कलर करायचं असतं। सुरुवातीला तुम्ही पेंटिंग करायला जेव्हा घेता त्यावेळेस तुम्ही डार्क कलर म्हणजे जिथे जिथे डार्क टोन आहेत ते तुम्ही भरून घ्या फर्स्ट लेअरमध्ये। मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सेकंड लेअर द्या त्याच्यावरती थोडीशी जी लाईट आहे, जिथं जिथं थोडंसं लाईट आहे तिथे। मग तिसऱ्या दिवशी तुम्ही थर्ड लेअर जिथे जिथे अजून जास्त लाईट पडलेलं आहे ते तुम्ही भरून घ्या। अशा पद्धतीने लेअर बाय लेअर तुम्ही ऑइल कलरमध्ये काम करू शकता। ऑइल कलर बरेच दिवस वाळत नाही, त्यामुळे त्याच्यावर भरपूर दिवस तुम्ही काम करू शकता। जेवढा जास्त वेळ देता तेवढं ते काम आणखी चांगलं होत जातं। ऑइल कलर पूर्ण सुकत आल्याच्यानंतर तुम्ही जिथे जिथं स्ट्रॉंग लाईट पडलेला आहे म्हणजे व्हाईट वगैरे, तर तुम्ही तिथं तो द्या शेवटला। सुरुवातीला तुम्ही जर दिला तर त्याचा प्रॉब्लेम हा होऊ शकतो की तो कलर जास्त सुकलेला नसल्यामुळं मर्ज होऊन जातो आणि स्ट्रॉंग लाईट पडत नाही, म्हणजे एवढा दिसत नाही। त्याच्यामुळे तुम्ही शेवटला स्ट्रॉंग लाईट जिथं पडलं आहे तिथं देऊ शकता, म्हणजे काचेवरती, स्टीलवरती, अशा पद्धतीने। तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि पेंटिंगचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा।